श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटलजवळ, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75. कुडाळ तालुक्यातील पाटी या गावातील चित्रकार अल्पेश खारे यानं आषाढी एकादशीच्या निमित्तानं श्री विठ्ठलाचं मनमोहक रूप साकारलंय. वेंगुर्ला म्हापण येथील कातळ सड्यावर 40 फूट लांबीचं हे मनमोहक रूप फक्त रांगोळीच्या सहाय्यानं साकारलंय. विठ्ठलाचं सुंदर मनमोहक सुमुख दर्शन घडवणारं हे रूप साकारून अल्पेशनं वारकरी व पंढरीच्या वारीला समर्पित केलंय. ड्रोन कॅमेऱ्यातून घेतलेलं श्री विठ्ठलाचं हे मनमोहक रूप खास कोकणशाहीच्या दर्शकांसाठी. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.